आज काय विशेष या बातमीपत्रामध्ये आपण सुरुवातीलाच पाहणार आहोत आजच्या लक्षवेधी अशा 3 महत्त्वाच्या बातम्या। तर पहिली महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे महाशिवरात्रीच्या उत्सवाची। देशभरात आज महाशिवरात्रीचा उत्सव सुरू आहे। रात्रीपासूनच महादेवाच्या मंदिरात शिवभक्तांची गर्दी पाहायला मिळते। तर दुसरी मोठी बातमी आहे क्रिकेटच्या महायुद्धाची। T20 वर्ल्ड कप मध्ये आज पारंपरिक प्रतिस्पर्धी भारत पाकिस्तान भिडणार आहेत। कोलंबोमध्ये सुपर संडेचा हा सुपरहिट मुकाबला होणार आहे। दरम्यान आजच्या या सामन्यावर पावसाचं सावट आहे आणि त्यामुळे क्रिकेट प्रेमींच्या उत्साहावर पाणी फिरलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते। तर तिसरी महत्त्वाची बातमी आहे टिपू सुलतानमुळे उडालेल्या वादाची। हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान याची छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना केल्यामुळे मोठा वाद आता पेटलेला आहे। भाजप आज पुण्यामध्ये काँग्रेस भवनासमोर निषेध आंदोलन सुद्धा करणार आहे। त्यामुळे या संदर्भातल्या ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्यांची संपूर्ण माहिती आपण आजच्या या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत।